कधीतरी स्वार्थ हा आपल्याला कुठे नेऊ शकतो याची कल्पनाही आपल्याला समजत नाही. एक लग्न हाडळीचं भयकथा. पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आत्ताच करा. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. अरे चल की लेकरा. साधारण रात्रीचे 12:30 वाजले होते आणि असल्या काळ्या अंधारामध्ये भीमाजी हा आपल्या बैलांना वेगवान गतीने चालण्यासाठी प्रोत्साहन देत होता. तो त्याच्या बैलगाडीवरनं चालत होता. भीमाजीला एकच भीती होती. आज अमावस्या होती आणि भीमाजीला आठवले की तिची आई जायच्या आधी तिने काय सांगितले होते. त्याच्या आईने सांगितले होते, लेकरा तू त्या रस्त्यावरनं कधी बी ये, पण केवळ अमावस्याला येऊ नको. माहिती ना काय असतं. आणि असं होताच भीमाजीला परत वास्तवमध्ये आपण कुठे आहोत हे जाणवले. भीमाजीला आठवले की या रस्त्यावर काय असते. या रस्त्यावर असते ती एक जीव घेणे हडळ. आणि हे गावात मधल्या खूप जणांनी अनुभवलेलं आहे. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे ज्यांनी कोणी हिला पाहिलं आहे त्यांना एकतर लकवा भरला किंवा काहींचा जीव गेला. आणि हळूहळू करून भीमाजी हा आपल्या गावच्या दिशेला सरकत होता. इकडे अंधाराला चिरत भीमाजीच्या मनात तीच भीती होती. आणि लांबूनच गावातला काही प्रकाश त्यांना दिसू लागला. भीमाजीच्या मनामध्ये हळूहळू का होईना पण आशा निर्माण झाली. भीमाजीने देवाचे नाव घेणे आता सोडले होते. पण शेवटी भीमाजीला ओढा लागला. त्या ओढ्यावर भीमाजीने आपली गाडी नेली आणि भीमाजी अगदी सावध गतीने आपली गाडी तिथून नेऊ लागला. इकडे भीमाजीने तो ओढा पार केला आणि त्याचा जीवात जीव आला. पण जसा ओढा पार झाला भीमाजीने पाहिले की साधारण एक 25 ते 26 वर्षाची मुलगी त्याच्याकडे पाठ करून उभी आहे. तिने लाल साडी घातलेली होती. भीमाजीची गाडी त्याच्या जवळ गेली आणि भीमाजीने विचारले, काय व कुठे आणि एवढ्या रातच्याला इकडं? अहो जावा की घरी, चोरबीर येतली. पण त्या बाईने कसलाच प्रतिसाद दिला नाही. पण शेवटी भीमाजीने सांगितले, बर तुम्हाला कुठे जायचंय का? तसं असेल तर सांगा, मी तुम्हाला सोडतो. त्या बाईने भीमाजीच्याच गावाकडे इशारा केला. तसा भीमाजी बोलला, ठीक आहे या बसा, सोडतो तुम्हाला. पण ज्या वेळेला ती बाई भीमाजीच्या गाडीमध्ये बसणार त्यावेळेला त्यांनी पाहिले आणि तो पाहून थक्क झाला. भीमाजी एकटक घाबरला होता. ती बाई त्याच्या गाडीमध्ये बसली होती. त्याच्या बैलगाडीमध्ये त्याच्याकडेच पाठ करून बसली होती. इकडे भीमाजीने आपली बैलगाडी ही चालवायला चालू केली. पण भीमाजीने पाहिलेले ते दृश्य त्याला आठवले. ती बाई जेव्हा गाडीमध्ये येत होती तेव्हा तिचे पाय हे मागच्या दिशेला होते, पण ती चालत मात्र पुढच्या दिशेला होती. एवढं मात्र दृश्य भीमाजीने पाहिले होते. भीमाजीला त्याचे मरण दिसले होते. आणि जरी मरण नाही तर लकवा तर नक्कीच त्याला भेटणार होता. भीमाजीने सगळं काही बोलण्याचे टाळले. जशी जशी गावची वेश जवळ येत होती भीमाजीला असे वाटू लागले की कुठेतरी त्याच्या शरीरातून प्राण जात आहे. तो देवाचे नाव मनातल्या मनात घेत होता. भीमाजीला आता त्याचे हात जड वाटू लागले. पण त्याच वेळेला त्याला आठवले की त्याच्याच एका नातेवाईकांमधनं कोणीतरी सांगितले होते की असा काही प्रसंग आल्यास त्या हाडळीचे न कळत केस कापावे. भीमाजीला ते आठवले. भीमाजीला माहित होते तसंही आता आपण मरणारच आहोत. मग का नाही मरता मरता आपण काही का होईना पण या प्रसंगाला सामना करून मारावं. सुदैवाने भीमाजी जवळ एक कैची होतीच. भीमाजीने काहीच बोलले नाही. आपली गाडीची गती तशीच ठेवली. बैलांना हाका मारतच होता. भीमाजीने मागे पाहिले तर ती बाई त्याच्याकडे पाठ करून तशीच बसली होती
आणि तिचं लक्ष नसताच भीमाजीने हळूच तिचे लहानसे केस कापले. कमरेपर्यंत असलेले ते केस, त्यातला काहीसा भाग भीमाजीने घेतला आणि त्याच्या जवळ ठेवला. एवढं होताच जणू काही त्या हाडळीला कसला तरी अशक्तपणा जाणवू लागला. भीमाजीने ते आपल्या जवळ लपवून ठेवले आणि तो गावच्या वेशीच्या आत आला. पण ती बाई तशीच बसून होती. भीमाजीला माहित होते की आता ही आपल्याला काहीच नाही करू शकणार. भीमाजी मागे पाहणार. त्या क्षणी त्यांनी पाहिले की ती हाडळ त्याला बघून रागात बोलत आहे. हे बघ, जे तू केलंस ते वाईट केलंस. माझे केस मला दे, नाहीतर मारला जाशील. एवढं काही भीमाजीने ऐकले आणि हसू लागला. अरे मी मरणार का? अरे मरणार मी नाही, आता तू जाणार कायमची. आणि एवढं ऐकताच ती हाडळ भीमाजीला क्षमा मागू लागली. ती बोलू लागली, माझे केस मला दे, मी माफी मागते. पण भीमाजीने नकार दिला. भीमाजीला माहित होतं की आहे तरी शेवटी हाडळच. ज्या क्षणी आपण जे केस देऊ तेव्हा ही मला जीवाशी मारेल. भीमाजीने स्पष्ट नकार दिला. त्यावेळेला तिने सांगितले की ठीक आहे, पण जेव्हा मला माझे केस भेटतील तेव्हा. पण भीमाजी बोलला, असा प्रसंगच येणार नाही. भीमाजीला तिचे सौंदर्य फार आवडले होते. भीमाजीने एक धाडसी निर्णय घेतला. भीमाजीने त्या हाडळीवर लग्न करण्याची इच्छा दर्शवली. त्या हाडळीने न कळतच होकार दिला. भीमाजीचे लग्न जोरात गावामध्ये झाले. भीमाजीकडे आता फार पैसा येऊ लागला. त्यामध्येच भीमाजीने एक घर बांधले. पण हाडळीला लग्नाच्या 1 वर्षानंतर देखील ते केस भेटले नव्हते. तिचे दुर्दैव की काय बोलायचे. भीमाजी तिला आठवण करून द्यायचा, कसा तू लोकांचा जीव घेतलास, कसं काही लोकांना लकवा दिलास. पण गावच्या लोकांना कोणालाच हे ठाऊक नव्हते. गावामध्ये तर फक्त एकच चर्चा होती, भीमाजीला एवढी सुंदर बायको भेटलीच कशी. पण इकडे भीमाजी आपल्याच नशेमध्ये हरवला होता. त्याला आता हळूहळू पैशाची घमेंडी येऊ लागली होती. आता तो त्या पैशांवर गावामध्ये सगळ्यात श्रीमंत व्यक्ती झाला होता. त्याची पत्नी रोज ते केस शोधत होती, पूर्ण घर पिंजून काढत होती, पण तिला ते कधीच भेटले नाही. भीमाजीलाही हे माहीत होते. एका दिवशी भीमाजीने आपल्या गावी म्हणजेच आपल्या घरामध्ये सगळ्यांना जेवणाचे निमंत्रण दिले होते. निमंत्रणामध्ये गावकऱ्यांना आवडत असलेल्या पुरी, भाजी, श्रीखंड याची सोय केली होती. ठरल्याप्रमाणे तो दिवस आलाच, ज्या दिवशी सगळे गावकरी भीमाजीच्या घरामध्ये जेवायला जमले. अर्धे गाव जेवून उठले आणि निघाले आणि अर्धे गाव हे जेवायचे राहिले. भीमाजीची पत्नी ही आतमध्ये होती. भीमाजी हा बाहेर सगळ्यांना जेवण वाढण्यात व्यस्त होता. पण अचानकच पुरी संपली. इकडे भीमाजीची पत्नी देखील आपल्या कामामध्ये फार व्यस्त होती. भीमाजीने आवाज दिला, बर का, ऐकतेस का, जरा पुऱ्या दे की, इथे संपलेत. भीमाजीच्या पत्नीने कळत न कळत त्या टोपल्यातल्या पुऱ्या घेतल्या आणि अगदी 10 हात लांब करून भीमाजीला त्या पुऱ्या दिल्या. सगळ्या गावकऱ्यांनी ते दृश्य पाहिले आणि गावामध्ये एकच हाहाकार झाली. सगळे बोलू लागले, भीमाजी हे काय केलंस लेकरा, एका भूतनीवर लग्न. सगळे पळू लागले. अगदी काही क्षणामध्येच ते घर खाली झालं. पण भीमाजीला तो राग सहन नाही झाला. भीमाजी त्या हाडळीला बोलू लागला, अरे काय केलंस, माझी होती नव्हती तेवढी सगळी इज्जत घालवलीस.
आणि लोकांनाही दाखवून दिलंस तू कोण आहेस. त्यात त्या हाडळीनेही सांगितलं, माझी काय चूक, जे तुम्ही सांगितलं तेच मी केलं. मी लोकांना स्वतःहून नाही दाखवलं की मी कोण आहे. आणि तू हे विसरू नकोस की तू माझे केस लपवले म्हणूनच मी अशी आहे. भीमाजीने तिच्यावर भांडण केले, पण भीमाजीला माहित होते जोपर्यंत हिचे केस माझ्याकडे आहेत तोपर्यंत ती मला काहीच नाही करू शकणार. पण इकडे गावामध्ये वेगळी चर्चा झाली होती. गावकऱ्यांनी ठरवले की आजच्या आज भीमाजीला आणि त्याच्या पत्नीला गावाच्या बाहेर काढायचे. इकडे रात्र झाली. भीमाजी आपल्या घरात तसाच बसून होता. भीमाजीने आता त्याच्या पत्नीला छळण्याचा निर्णय घेतला होता. पण इकडे अचानकच रात्री गावाबाहेर मशाले घेऊन लोक जमा झाली आणि भीमाजीच्या घराचे दार ठोठायला लागले. भीमाजीने दार उघडले आणि अक्षरशः दगडांचा घरांवर वर्षाव होऊ लागला. सगळे बोलू लागले, या भूतनीला घालव आणि भीमाजी तू पण जा. सगळ्यांचं ऐकणं भीमाजीला सहन होत नव्हतं. भीमाजीची पत्नी आता त्याला वाचवण्यात पुढे आली. सगळे दगड ती तिच्यावर सहन करत होती. पण अचानकच एक दगड हा भिंतीला लागला. भिंतीची लादी ही गळून खाली पडली आणि त्यामध्ये एक डबा दिसला. भीमाजीच्या पत्नीची नजर त्यावर गेली. भीमाजी तिकडे पळू लागला, पण भीमाजीच्या पत्नीने एक मोठा हात तिकडे केला. तो डबा स्वतः जवळ घेतला आणि तो डबा उघडून पाहिलं तर त्यामध्ये तिचे तेच केस हे तसेच पडून होते. भीमाजी आता थर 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 कापू लागला होता. भीमाजीला काय बोलावे काही समजत नव्हते आणि भीमाजी बेशुद्धीच्या अवस्थेत आला. पण ते केस त्या हाडळीने आपल्या डोक्याला लावले आणि आधी सगळ्या गावकऱ्यांकडे पाहिले. सगळे गावकऱ्यांना समजले की आता नक्की काय होणार आहे. त्यातल्या 1-2 गावकऱ्यांना तर हवेत देखील उडवून दिले. बाकीचे सगळे पळून गेले आणि आता तिची नजर ही तशीच मागे फिरली. ती भीमाजीकडे होती आणि ती उलट्या पायाने भीमाजीकडे चालू लागली. भीमाजीला त्याची चुकी कळाली होती. ती हाडळ हे देखील बोलली की जर तुम्हाला त्या क्षणी माझे केस पुन्हा दिले असते तर कदाचित तुला मी सोडलं देखील असतं. आता ती हाडेचे उलटे पावलं भीमाजीकडे आले होते. तिचे सफेद डोळे, लाल साडी आणि मोकळे केस जे हवेत तरंगत होते. असं करून तिचे मोठे हात भीमाजीच्या गळ्याजवळ आले. भीमाजीचा गळा दाबू लागले आणि शेवटी भीमाजीच्या तोंडातून रक्त आले. भीमाजी मारला गेला आणि ती हाडळ एकटक हसू लागली. ती भीमाजीला बोलली, आता इथून पुढे गावकऱ्यांनाही सांग वाचलास तर माझ्या नादी लागू नका. आणि ते तशीच उलट्या पावल्याने घराच्या बाहेर निघून गेली. ते घर त्या क्षणी जळून गेले. भीमाजीचं वेगळं काय झालं असेल, तो त्या क्षणी मेला होता. पण आता ती हाडळ असे बोलतात की अजून ताकदवर झालेली आहे. तुम्ही कधी वडाच्या दिशेने जात असाल तर जरा सांभाळून, नाहीतर तुम्हालाही भेटेल ही हाडळ. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या मेल आयडीवर, फेसबुक आयडीवर किंवा इंस्टाग्राम आयडीवर मला नक्की शेअर करा.